the how that communication is done, what are the steps of the communication that will be studied in this chapter. That is a communication electronics, and this modulation and demodulation, that is a part of communication electronics. Modulation and demodulation is also the part of communication electronics. These are the steps which are taken for communication, so we have to study that also. So first we have to see that what is the modulation and what is the demodulation. Okay, before that, communication, what do you mean by communication? काय माहित आहे आपल्याला कम्युनिकेशन बद्दल? समजा मी बोलतोय, तुम्ही ऐकताय, ठीक आहे, ही समजा आपलं ऑफलाईन लेक्चर असेल, क्लासमध्ये आहे, राईट. आता क्लास मधल्या लेक्चर मध्ये काय होत, तुम्ही समोर बसलेले आहेत आणि मी बोलतोय समोरून, त्या केस मध्ये कम्युनिकेशन कसं आहे? फेस टू फेस कम्युनिकेशन आहे, बरोबर आहे. म्हणजे तुम्ही माझ्या समोर आहेत आणि मी तुम्हाला बोलतोय किंवा बोर्डवर मी टीचिंग करतोय, दॅट इज अ पार्ट ऑफ कम्युनिकेशन. आणि ते कम्युनिकेशन कसं आहे? फेस टू फेस कम्युनिकेशन आहे. आता आपण जे लेक्चर घेतोय, ऑनलाईन लेक्चर म्हणतो आपण, दिस इज अ वन टाइप ऑफ कम्युनिकेशन. ओके, आता याच्यात काय केलंय आपण, काय करतो बघा. माझ्या एंड वरती मी काय करतोय, आता समजा मी हे स्क्रीनवरती तुमचं सिलेबसचं पेज डिस्प्ले केलंय. दिसतंय सिलेबसचं पेज तुमच्या? सिलेबसचं पेज आहे तुमच्या समोर? ओके, बघा आता या सिलेबसच्या पेजला मी इथं डिस्प्ले केलंय, ते तुमच्या स्क्रीनवर आलंय, बरोबर आहे. दिस इज द डिजिटल कम्युनिकेशन. दिस इज द डिजिटल कम्युनिकेशन. अँड डिजिटल कम्युनिकेशन किंवा ओनली द कम्युनिकेशन. आता कम्युनिकेशन मध्ये मग व्हॉट आर द स्टेप्स ऑफ द पार्ट ऑफ द कम्युनिकेशन that are किंवा major or the main part of the communication are, one is transmission and another one is receiver. बरोबर आहे का? एक एंड असेल, एका एंड वरती काय करायला लागेल तुम्हाला? ट्रान्समिट करायला लागेल, सिग्नल ट्रान्समिशन व्हायला लागतील, आणि दुसऱ्या एंड वरती सिग्नल रिसीव्ह करायला लागतील, बरोबर आहे. म्हणजे आपण मोबाईल वरनं बोलतो, सिंपल अगदी. हे समजा आपण याचं नंतर बघूयात, पहिल्यांदा घ्या मोबाईल वरती बोला, कारण ते आपल्याला माहितीच आहे. मोबाईल वरती बोलतो आपण, ठीक आहे. मोबाईल कम्युनिकेशन कसं होते, कोणाला सांगता येईल का? कोणीही सांगू शकता तुमच्यापैकी. जनरल टॉपिक आहेत आणि हे टॉपिक एवढे इंटरेस्टिंग आहेत, जेवढं तुम्ही त्याच्याकडे लक्ष द्याल तेवढं सगळं सोपं वाटेल तुम्हाला. अभ्यास सुद्धा करायची गरज पडणार नाही पुन्हा. एक वेळेस जर लक्षपूर्वक बघितलं आता आणि एखाद्या वेळेस वाचला तरी सफिशियंट आहे. हा, कशा पद्धतीने होतं मोबाईल कम्युनिकेशन, कोणाला सांगता येईल? ठीक आहे, बघा, तुम्हाला तुमच्या एखाद्या मित्राला फोन लावायचा, शेख, एखाद्याला फोन लावलाय आपण, समजा काहीतरी XYZ नंबर आहे, तर समजा आपल्या शेखचा आहे. शेखला जर मी कॉल केला असेल तर तो पर्टिक्युलर शेखच्याच मोबाईल वरती रिंग जाईल, बरोबर आहे, करेक्ट? याच्या माग येस, आता याच्या पाठीमागचं जे सायन्स आहे किंवा त्याच्या मागची जी टेक्नॉलॉजी आहे ते फार डीप आहे, आपल्याला तिथपर्यंत उतरायचं नाही. फक्त व्हॉट इज कम्युनिकेशन अँड व्हॉट आर द स्टेप्स टेकन इन द कम्युनिकेशन दॅट वी हॅव टू सी फर्स्ट. सो हा, कोणी सांगू शकता का म्हणालो मी? नसेल तर मी सांगणारच. तुम्हाला कुठपर्यंत माहित आहे, एखादं म्हणजे मोबाईल कम्युनिकेशन, मोबाईलवरनं कॉल करतो आपण, त्या केसमध्ये
कम्युनिकेशन होत आहे, कशा पद्धतीने होते कम्युनिकेशन? येस एनीबडी? नाही, ठीक आहे, व्हेरी सिंपल. बघा, लेट सपोज टू बी एक मोबाईल आहे माझ्याकडचा, माझ्या मोबाईलवरून मी कॉल केलाय. लेट सपोज टू बी आय एम कॉलिंग टू द सेक. So what happen if I have to dial the number? Let's suppose to be the number of SEC is 94 something 87899123. Let's suppose to be the 10-digit number is there. ठीक आहे, अशा पद्धतीचा एक 10 डिजिटचा नंबर आहे. I have dialed it on my mobile. What happened at that time? पर्टिक्युलर बघा, आपण वापरतो तर त्याच्याबद्दल थोडी माहिती करून घ्या. काय होतं, समजा मी या मोबाईल वरती तो नंबर डायल केलाय, समजा एक 10 अंकी नंबर आहे, तो नंबर मी डायल केलाय. काय होतंय, पर्टिक्युलर तो नंबर डायल केला म्हणजे आवाज नाही आला क्लिअर. पर्टिक्युलर ती फ्रिक्वेन्सी मी डायल केली आहे, ती फ्रिक्वेन्सी मी ट्यून केली आहे माझ्या मोबाईलवर. लक्षात ठेवा. आता बघा, त्या पर्टिक्युलर फ्रिक्वेन्सीला, कारण तुमचा नंबर म्हणजे व्हीआयपी नंबर वगैरे असं काही नसतं. तो नंबर म्हणजे ती फ्रिक्वेन्सी आहे, ती फ्रिक्वेन्सी आहे. समजा माझा नंबर 88 आहे, तुमचा कोणाचा तरी 89 आहे, लास्ट 2 डिजिट. माझ्या नंबरवरती 88 आहे, दुसरा नंबर 89 आहे. याचा अर्थ काय, माझ्या नंबरला जर मला जर कोणाला फोन करायचा असेल तर 88 शेवटचे डिजिट आला तरच माझ्याकडे येईल तो. अदरवाईज तो काय होईल, डायव्हर्ट होऊन दुसऱ्या नंबरला जाईल, कुठला तुम्ही डायल केलाय तिथे. बरोबर आहे. म्हणजेच ती फ्रिक्वेन्सी असते. माझा मोबाईल जो आहे, मी त्या मोबाईलला ट्यून करतोय कुठल्या फ्रिक्वेन्सीवरती, त्या पर्टिक्युलर नंबरच्या फ्रिक्वेन्सीला मी इथून डायल केलेली फ्रिक्वेन्सी आहे तिला ट्यून करतोय. म्हणजेच त्या पर्टिक्युलर मोबाईलवरती फ्रिक्वेन्सीचे रेंज किंवा त्याच्या सिग्नल असतील इथून गेलेल्या, त्या पर्टिक्युलर फ्रिक्वेन्सीलाच जातील. बरोबर आहे. ओके, आता या केसमध्ये बघा, मी एकदा इथून नंबर डायल केला, समजा 98327567 असा समथिंग नंबर आहे, आणि हा नंबर मी डायल करून कॉल केलाय. त्या केसमध्ये मी काय म्हणलं, इथून मी फ्रिक्वेन्सी डायल केली, ती फ्रिक्वेन्सी त्या पर्टिक्युलर फ्रिक्वेन्सीलाच सिग्नल रीच होतील, आणि त्या सिग्नलनी त्यालाच डायल केलेलं असेल, तिथं रिंग जाईल ती. बरोबर आहे. ओके, आता हे झालं फ्रिक्वेन्सी बद्दलचं. ओके, मी काय म्हणलं, in the communication system two main things are there, and that are, one is a transmission and one is receiver. Barabar. Okay, at the transmission end, signals are transmitted, and at the receiver end, signals are received. Barabar. At the transmission end, the signals are transmitted, and when that signals are transmitted at the transmission end, what happen? पुन्हा बघा, जर मी एखाद्या याच्यावरनं सिग्नल ट्रान्समिट करतोय म्हणजे काय, आता याच्यासाठी व्हेरी सिंपल एक्झाम्पल बघा. सिग्नल जर मला ट्रान्समिट करायचे असतील तर मला काय करायला लागेल, मोबाईल टॉवरचा विचार करा किंवा मोबाईलचा विचार करा. आपण समजा शेतात आहेत, कुठं तर लांब बाहेर आहेत, त्या ठिकाणी मोबाईलला रेंज नसेल तर कॉल होतो का? मोबाईलवरती जर रेंज नसेल तर कॉल करता येतो का? नाही. बरोबर का? वाय? मोबाईलला रेंज पाहिजे. होय, रेंज नसल्यावरच कॉल होत नाही म्हणतो मी. वाय? का होऊ शकत नाही कॉल रेंज नसल्यावर? काय अडचण आहे त्याच्यात? काय कारण काय? रेंज असते. ओके, ठीक आहे. बघा, आता एक पुढचं मी सांगतो. ज्यावेळेस मोबाईल टॉवरच्या आसपास आहेत तुम्ही, किंवा मोबाईल टॉवर तुमच्या रेंजमध्ये आहे, किंवा मोबाईल टॉवरच्या रेंजमध्ये तुम्ही आहात, याचा अर्थ काय, त्या मोबाईलनी सोडलेली जी काही फ्रिक्वेन्सी असेल, तिचं जे काही सर्कल असेल, त्या सर्कलमध्ये तुम्ही आहेत. ठीक आहे, बरोबर. मग त्या टॉवरला तुम्ही जी पाठवणारा फ्रिक्वेन्सीचं सिग्नल आहेत, तुम्ही जे पाठवतायत, म्हणजे पर्टिक्युलर एखाद्या नंबरवरती जर मला सिग्नल पाठवायचे असतील, म्हणजे एखाद्याचा नंबर मला डायल करायचा असेल,
तर ते नंबरची फ्रिक्वेन्सी किंवा तो नंबर कुठे जायला लागलाय, पहिल्यांदा जाईल तुमच्याकडनं, पहिल्यांदा असेल ट्रान्समीटर किंवा जो कोणी साऊंड क्रिएट करणार आहे म्हणजे कोण, तो सोर्स. ठीक आहे, सोर्स पासून कुठे जाईल, टावरला. लक्षात घ्या, तुमचा मोबाईल पासून निघालेले सिग्नल्स हे जातील टावरला, आणि टावर पासून पुढे कुठे जातील, हा मोबाईल कम्युनिकेशन. थोडं लक्षात घ्या, समजा इथं तुम्ही हा एक XYZ कोणतरी आहे, या ठिकाणी तुमचं हे टावर आहे. ठीक आहे, आणि इथं तुमचा दुसरा जो कोणी पर्टिक्युलर या एक्सने या वाय ला कॉल केलाय, या एक्सने या वाय ला कॉल केलाय. ठीक आहे, मग आता सांगा, एक्सने वाय ला कॉल केलाय आणि हा कॉल कुठे जाणार आहे, पहिल्यांदा इथून ज्यावेळेस मी कॉल करतोय तो कॉल या तुमच्या टावरला जाईल पहिल्यांदा, आणि टावर पासून पुढे टावर पासून वायला. ठीक आहे, टावर पासून वायला काय हरकत नाही. बघा, पहिला असेल टावर आणि टावर पासून वायला. ह्याच्याही मध्ये आणखी एक काम होत आहे. काय होतंय बघा, समजा इथून एक्स पासून निघालेले जे सिग्नल आहेत, या सिग्नल टावरला जातील, आणि टावरचं काम काय, मग असं काय गरज आहे मला सांगा, एक्स आणि वाय जर जवळ असतील तुमच्या एकमेकांच्या, अगदी जवळपास असतील, तर टावरची काय गरज पडावी, कधी विचार आलाय असं आपल्याला, जवळ आहेत, अगदी हे दोन्ही जवळ आहेत, तरी सुद्धा मला टावर असेल, दोघेही आपण शेतात असू, तर सिग्नल तिथं जर टावरची रेंज नसेल तर ह्याचा कॉल याला इझिली जायला पाहिजे ना, नाही जात, तिथं टावरची रेंज असायला पाहिजे तुम्हाला, बरोबर आहे. आणि हे टावर काय करतंय, टावरचं काम काय आहे बघा, आता हे लक्षात घ्या, जे सिग्नल्स विच आर जनरेटेड बाय दिस मोबाईल फोन, the signals which are generated by this mobile phone are to be received by this tower, and that tower, या टावरचे काम काय, it will receive that signal and that signal will transmit in the space, that signals will transmit in the space. And आता इथून ह्या मोबाईलच्या टावर पासून that signals will goes to the satellite, तुमचा जो कुठला सॅटेलाइट असा हा वरती असेल, that signals are goes to the satellite, and from satellite, yes, from satellite they will come back, from satellite they are coming back and they goes to the next tower. समजा जो कुठला तुमचा दुसरा टावर असेल, जो टावर या मोबाईलच्या जवळ असेल, त्या टावरला सिग्नल पास केले जातात. लक्षात घ्या, म्हणजे तुम्ही जवळ असलात तर मग सिग्नल परत येऊन ते याच टावरवर येतील, पण जर एकमेकापासून लांब असाल तर काय होतील, हे सिग्नल गेलेला आहे आणि हा आलेला सिग्नल. ठीक आहे, हा आलेला सिग्नल कुठे येईल, लांब असाल तुम्ही तर हा येणारा सिग्नल तुमचा दुसऱ्या टावरवर असेल. येस, मग बघा, हा जो सेक्शन असेल इकडचा, हा सेक्शन जो आहे, दिस सेक्शन इज कॉल्ड ट्रान्समिशन सेक्शन अँड दिस सेक्शन इज कॉल्ड रिसिव्हिंग सेक्शन. ठीक आहे, बघा लक्षात घ्या, आता हे बेसिक पार्ट आहे आणि याच्यावरच तुमचं बाकी सगळं डिपेंड आहे. काय केलंय म्हणलं मी, पहिल्यांदा या बाजूला इकडं हा एक्स एक मोबाईल आहे आणि इकडं वाय एक मोबाईल आहे. ठीक आहे, एक्स मोबाईल पासून निघालेले सिग्नल्स कुठे गेले, टावरला, टावर पासून तुमचा जो कुठला टावर असेल जवळचा त्या टावरला गेले, त्या टावर पासून कुठे गेले सिग्नल्स, सॅटेलाइटला, आणि सॅटेलाइट कडनं पुन्हा दुसऱ्या टावरला, जो टावर किंवा जो कोणी तुमचा रिसिव्हर आहे त्याच्या रिसिव्हरच्या जवळ असणाऱ्या टावरला, बरोबर आहे, तो रिसिव्हर ज्या टावरच्या रेंज मध्ये असेल, तो रिसिव्हर ज्या टावरच्या रेंज मध्ये असेल त्या टावरला, पर्टिक्युलर त्या टावरला ती सिग्नल पास केली जाईल. आले, ओके. आणि इथं आता ज्यावेळेस इथं सिग्नल येईल त्यावेळेस या टावरवरनं त्या सिग्नल्स पुन्हा पुढे पास केल्या जातील, अँड दॅट सिग्नल्स आर रिसिव्ह बाय द पर्टिक्युलर मोबाईल. ठीक आहे, म्हणजे जरी समजा तुम्ही अगदी जवळजवळ असाल, समजा इथंच मी वाय इथं ठेवलाय समजा, असा ह्याच टावरच्या जवळ आहे, म्हणून काय या टावरवर जाऊन लगेच इकडे येत नाहीत सिग्नल, तरी सुद्धा काय होतं, सिग्नल्स आर गोज टू द सॅटेलाइट अँड दे विल कम बॅक टू द सेम टावर,
आणि या टावरच्या तिथं जे काही खाली जे तुमचे प्रोसेसिंग युनिट असतील, they will be processed at that processing unit and that signals will transmit towards particular that y. ठीक आहे, आता इथं y कन्सिडर केलं आपण. ठीक आहे, म्हणजे मग दिस इज अ कम्युनिकेशन. दिस इज कम्युनिकेशन. आता हे कम्युनिकेशन ह्याच्यामध्ये बघा काय काय केलंय. दिस वन इज पहिला पार्ट म्हणलं मी हा राऊंड केलेला. दिस इज transmission section and second one is receiver section. ओके, आता बघा ट्रान्समिशन सेक्शनला मी बोललोय, समजा मी जे काही बोलतोय मोबाईल वरती, ठीक आहे, माझा आवाज जो काय आहे that is a sound waves. Are you agreed? Sound waves. And we know the velocity of the sound is, किती आहे velocity of sound? हा, velocity of sound किती आहे? Okay, 332 meter per second. Velocity of sound is 332 मीटर पर सेकंद. लक्षात ठेवा, महत्वाचं आहे हे, इथून पुढच्या ह्याच्यात येणार आहे कामाला ते. 332 मीटर पर सेकंद, दिस इज द वेलोसिटी ऑफ अ साऊंड. ठीक आहे, अँड द वेलोसिटी ऑफ लाईट इज, वेलोसिटी ऑफ लाईट इज, ही मात्र माहित आहे तुम्हाला, असायला पाहिजे. हा, कोण सांगताय? Velocity of light is, किती आहे स्पीड ऑफ लाईट? It is 3 into किती आहे स्पीड ऑफ लाईट किंवा वेलोसिटी ऑफ? 3 into 10 raised to 8. Yes, correct. 3 into 10 raised to 8 meter per second. This is the velocity of light. And one more thing, I want to know what is the velocity of electromagnetic wave? Anybody has know? कोणाला माहित आहे? Velocity of electromagnetic wave? किती असते वेलोसिटी? नाही. ठीक आहे, electromagnetic waves are travel with the speed of light. So the speed of electromagnetic wave is 3 into 10 raised to 8 meter per second. That means exactly equal to the velocity of light, right? That is the speed of electromagnetic waves. The speed of electromagnetic wave is equal to the speed of light. आले का बघा, स्पीड ऑफ लाईट माहित झाली, स्पीड ऑफ इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्ह माहित झाले, स्पीड ऑफ साऊंड आली लक्षात. ओके, अगेन वन मोर क्वेश्चन. आता पुढचा पार्ट बघा. इफ आय हॅव टू कन्सिडर दॅट, आता आय एम टॉकिंग अबाउट द साऊंड वेव्ह. इफ आय हॅव टू टॉकिंग अबाउट द साऊंड वेव्ह, देन आय वॉन्ट टू नो द फ्रिक्वेन्सी as well as velocity of the sound. बरोबर आहे का? What is the frequency? What is the velocity? Velocity is 332 meter per second. बरोबर आहे, 332 meter per second. Okay, then next to it, I want to know the velocity of the frequency of the sound. काय असेल फ्रिक्वेन्सी? साऊंडची फ्रिक्वेन्सी किती आहे? ऑडिबल साऊंड किंवा कुठले कुठले साऊंड माहित आहेत आपल्याला? किंवा ठीक आहे, ऑडिबल रेंज, फ्रिक्वेन्सी ऑफ ऑडिबल रेंज ती सांगा. व्हॉट इज द फ्रिक्वेन्सी ऑफ ऑडिबल रेंज? बाकीचं पुढे बघूयात आणखी. व्हॉट इज द फ्रिक्वेन्सी ऑफ ऑडिबल रेंज? किती आहे रे?
नाही. ओके, अल्ट्रासॉनिकची काय फ्रिक्वेन्सी सांगाल? व्हॉट इज द फ्रिक्वेन्सी ऑफ अल्ट्रासॉनिक वेव्स? The sound waves whose frequency is greater than 20 kilohertz are called ultrasonic waves. बरोबर आहे? Or ultrasonic sound. म्हणजे 20 kilohertz and above frequency is called ultrasonic frequency. Okay. Then 20 hertz to 20 kilohertz is called 20 hertz to 20 kilohertz. This 20 to 20 kilohertz frequency is called audible sound frequency. Audible sound frequency म्हणजे we can take 20 to 20 kilohertz frequency. ठीक आहे, लक्षात ठेवा, आता हे फार महत्वाचं आहे, पुढे त्याच्यावरच आपल्याला बोलायचं आहे. ओके, मग मी काय म्हणलं आता, बघा कम्युनिकेशन मध्ये विचार करतो आपण, साऊंड त्याची वेलोसिटी लक्षात आली आहे, त्याची फ्रिक्वेन्सी लक्षात घेतली आपण, ठीक आहे. अँड नाऊ आय वॉन्ट टू ट्रान्समिट दॅट साऊंड. ठीक आहे, आता हा पुढचा जो पार्ट आहे ट्रान्समिशनचा, त्याच्यामध्ये काय लागतंय, या ठिकाणी असणारी जी फ्रिक्वेन्सी माझी कितीची आहे, 20 हर्ट्झ किंवा 20 किलो हर्ट्झ, 20 हर्ट्झ टू 20 किलो हर्ट्झ रेंजची फ्रिक्वेन्सी मी जनरेट करतो इथं. माझ्या तोंडातून निघणारा जो आवाज आहे, दॅट साऊंड इज इन द रेंज ऑफ 20 to 20 kilohertz. अँड आता पुढचा पार्ट 1 मिनिटात बघा, याला मी थांबवतो इथं, इकडे या, जस्ट अ मिनिट. In this topic, modulation and demodulation. आता हा what is the modulation and what is the demodulation हे बघूया. Modulation means किंवा पहिला आपण what is the need of modulation बघूया. Modulation म्हणजे काय बघा, to modulate the sound wave or weak signals are to be superposed on high frequency signal. Weak or low frequency signal are superposed on high frequency signal and they can be transmit. This process is called modulation. ठीक आहे, आता हा डायरेक्ट सांगितले डेफिनेशन लक्षात येणार नाही, म्हणून काय करूयात, व्हॉट इज अ नीड ऑफ मॉड्युलेशन आणि का गरज पडते मॉड्युलेशनची ती बघूयात सुरुवातीला. बघा, the velocity of sound is 332 meter per second म्हणलंय. Okay, the velocity of electromagnetic wave is equal to the 3 into 10 raised to 8 meter per second, which is the velocity of light, right? The velocity of sound wave is thus very small as compared to this velocity of light, because it is 332 meter per second and this is 3 into 10 raised to 8 meter per second. So when we have to compare the velocity of light and velocity of sound, then the velocity of sound is very small as compared to the velocity of light or velocity of electromagnetic wave. Okay, then मग बघा, जर असं असेल तर then as compared to the velocity of electromagnetic wave, and hence the sound wave cannot directly use to transmit from one place to other which is away. आता very simple, समजा मी क्लास मध्ये बोलतोय, हा पीडीएफ ओपन झाला नाही. नाही का बरं नाही झालं रे, ठीक आहे, आता आलाय का बघा.
आता आले का? हो सर आला. ओके, मग बघा आता. Then when sound waves fall on a microphone. आता मी काय सांगत होतो, just I have to take one example. When I have to talk with my class, समजा मी माझ्या क्लासमध्ये उभा राहून बोलतोय, मला काही माईकची किंवा स्पीकरची आवश्यकता पडत नाही, बरोबर आहे, राईट. मी ज्या ठिकाणी क्लासमध्ये आहे, समजा माझा क्लास 50 फूट लांबीचा आहे, त्यामुळे माझा आवाज 50 फुटापर्यंत आरामशीर जाऊ शकतो. ठीक आहे, तेच मी माझ्या क्लासमधून बाहेर आलोय, ग्राउंडवर तुम्ही बसलायत सगळे, सगळ्यांना ग्राउंडवर बसवलंय, छोटासा प्रोग्राम घेत होतो आपण त्या केसमध्ये. मी जर स्टेजवरनं जोराने जरी बोललो तरी मागच्या लोकांना ऐकायला जात नाही, किंवा ऐकायला जाईल पण फार कमी जाईल, बरोबर आहे, आणि त्यांना लक्षात येणार नाही काय बोलतोय, राईट. मग त्या ठिकाणी मला काय गरज पडते, स्पीकर, बरोबर. स्पीकर, ज्यावेळेस स्पीकर म्हणतोय मी, स्पीकर लावला किंवा साऊंड बॉक्स लावतोय मी, स्पीकर लावतोय, स्पीकरला काय काय मेकॅनिझम आहे, एक माईक असेल माझ्या समोर, माईक दॅट इज अ मायक्रोफोन, बरोबर आहे. दिस इज अ वन टाइप ऑफ ट्रान्सड्युसर. तुम्हाला मागच्या वर्षी साऊंड वेव्ह मध्ये झालेलं आहे ट्रान्सड्युसर. व्हॉट इज अ ट्रान्सड्युसर? व्हॉट इज अ ट्रान्सड्युसर? माहित असेल पटकन सांगायचंय, अनम्यूट करायचं, नाहीतर मी सांगतो, कंटिन्यू करतो. So microphone is a one type of transducer. Transducer means which convert energy from one form to another form. Okay, this microphone is a transducer which convert the energy from sound energy to electric energy. It convert energy from sound signal to electric. Then that signals are passed through that wire or cable. जी काय वायर केबल असेल तुमची त्या मायक्रोफोनला लावलेली, त्याच्या थ्रू दॅट मशीन, दॅट एक खाली मशीन ठेवलेली असते, दॅट मशीन इज कॉल्ड एम्प्लिफायर मशीन, बरोबर आहे, एम्प्लिफायर मशीन. अँड ॲट दॅट एम्प्लिफायर मशीन व्हॉट हॅपन, the weak sound signals are to be amplified at the amplifier machine. Weak sound signals are to be amplified at the amplifier machine. Amplifier machine चे काय काम आहे, weak sound signal. Weak sound signal चे काय करते बघा, only the amplitude of that signal get increase. आता amplitude म्हणजे let I have to draw the signal. See here, समजा मी आता एक ठीक आहे, इथंच काढून दाखवतो तुम्ही, काय हरकत आहे. समजा माझा हा एक सिग्नल, दिस इज अ सिग्नल, ठीक आहे. आता या सिग्नलचं हे बघा, दिस हाईट मीन्स एम्प्लिट्यूड, and if I have to say amplify the signal means this height is to be increased like this without changing its frequency. Without changing its frequency, if I have to increase its height, then I said that amplitude is increases or the signal is amplified, बरोबर आहे. आणि जर फ्रिक्वेन्सी चेंज केली तर काय होतं, तुम्ही ही करून बघितलं असेल, ट्यूनर असतात कॉम्प्युटरला वगैरे, जर कधी गाणे ऐकत असाल तर ट्यूनर काढा, किंवा मला वाटतं त्याला काय म्हणतो आपण, इक्विलायझर. ओके, इक्विलायझर. इक्विलायझर जर बघितलं असेल तर इक्विलायझर मध्ये जर फ्रिक्वेन्सी चेंज केली तुम्ही तर काय होते बघितलं का, फ्रिक्वेन्सी चेंज केली, ज्यावेळेस मी आता बोलालोय, माझी जी फ्रिक्वेन्सी आहे बोलण्याची, ती जी फ्रिक्वेन्सी असेल, जर समजा फ्रिक्वेन्सी तुम्ही वाढवली तर आवाज काय येईल, असं केल्यासारखं होईल, बरोबर आहे. आणि जर फ्रिक्वेन्सी कमी केली तर आवाज असा असा येतोय, बरोबर आहे. याचा अर्थ जर मी माईक मध्ये बोलत असेल आणि जर तुम्ही स्पीकर ऐकत असाल तर त्या केसमध्ये कुठेही आवाज चेंज होत नाही. इट मीन्स दॅट without changing the frequency, simply we have to amplify the amplitude. We are changing the amplitude, or we are increasing the amplitude of the signal, and while increasing the amplitude of the signal, that signal get amplified. Yes, and when I have to increase the signal amplitude, I said that signal is amplified. That is the amplified signal. Okay, मग आता amplification म्हणजे काय होते कळालं, only the amplitude of the input signal get increased at that amplifier machine. Okay, then after that next end, आता पुढचा end कोणता आहे,
Speaker is one type of transducer. Speaker is also one type of transducer, and at the speaker, what happen? That electrical signals are converted, or the electrical energy is converted into sound energy, and that sound energy is emitted at the speaker. Okay, and this is the one type of communication. This is a one type of communication. आता इथं सुद्धा काय केलंय बघा मी, माझा जो weak signal आहे, this weak signal or the low frequency signal or low amplitude signal is to be get amplified by increasing its amplitude. By increasing its amplitude, I have to amplify the signal, and that amplified signals are to be transferred to the speaker. बरोबर, हे amplified signals are transferred to the speaker. सगळं लक्षात ठेवायचं आता इथं. माझा इथं काय केलंय, without changing its frequency. Without changing its frequency, I have to just amplify the signal height. I have to increase the signal height. And if I have to increase the signal height increase होते म्हणजे काय होते? Again, one thing we know that amplitude and intensity. The relation between amplitude and intensity. What is that relation? I and A. What is the relation between I and A? समजा हा I घेतलाय मी, I and A. काय रिलेशन आहे दोन्ही मध्ये? कोणाला सांगता येते? What is the relation between I and A? I is proportional to A square. I is proportional to A square. बरोबर आहे? I is proportional to A square means that if I have to increase the amplitude of the signal, then indirectly I have to increase the intensity of that signal. If I have to increase the intensity of signal, म्हणजेच काय हो? Intensity कशाची वाढवणार आहे मी? Sound signal ची. म्हणजेच indirectly I have to increase the intensity of sound. म्हणजेच जो काही हळू बोललेला इथं आवाज आहे तो तुम्हाला स्पीकर मधनं जोरात येईल. And this is the communication. This is also a communication. आता ह्याला कसलं कम्युनिकेशन म्हणायचं वगैरे वगैरे पुढे आहे त्यावेळेस सांगतो मी आणखी, फक्त इथं माहिती असू द्यावेच. ओके, इन दिस केस काय केलं आपण? This is a weak signal. This is a weak amplitude signal, and that signal I have to amplify with the greater amplitude, high amplitude signal, right? हे काय केलं इथं? That is a modification done in the signal, and this modification done in the signal is called modulation. लक्षात ठेवा, the modification done in the signal is called modulation. This is a one type of modulation. Okay, next बघा, when sound waves fall on the microphone circuit, it gives rise to audio frequency signal of the same frequency. To transmit this audio frequency signal directly into space, we need half wave antenna. ओके, समजा मला कुठलाही मॉड्युलेशन किंवा अँप्लिफाईड करून न करता जर सिग्नल जर मला पाठवायचे असतील स्पेस मध्ये, म्हणजेच कुठं, जसं आपण रेडिओ स्टेशन बघितलं असेल किंवा टीव्हीचं स्टेशन बघितलं असेल. मला वाटतं जे लोक अंबेजोगाईच्या आसपास गेलेले आहेत किंवा अंबेजोगाईच्या बाजूने गेलेले आहेत त्यांना अंबेजोगाईच्या बाजूला एक टीव्हीचा हे होतं ठेवलेलं तिथं, टावर, टीव्ही टावर, टीव्हीचं ट्रान्समिशन टावर होता तिथं अंबेजोगाईच्या पुढच्या बाजूला परळीकडे जाताना डाव्या हाताला आहे. किती लोकांनी बघितलं नसेल तर आता नंतर बघू शकता. किंवा रेडिओ स्टेशन किंवा आपले मोबाईलचे टावर आहेत. आता फार दूर जायची गरज नाही, प्रत्येक ठिकाणी तुमच्याकडे टावर आहेत. असेच टावर असंच तिथेही टीव्हीचा थोडा वेगळा असतो आणि रेडिओचा म्हणजे ऑडिओ सिग्नल साठीचा वेगळा असतो. ठीक आहे. मग आता हा जसा टावर आहे तसाच टावर. आता या टावरचे height of the antenna, how to decide that height of the antenna? And we require, बघा काय म्हणलंय, we need a half wave antenna whose length is λ/2. म्हणजे जेवढी तुमच्या साऊंड वेव्हची वेव्हलेंथ असेल त्याच्या हाफ अँटेनाची हाईट असायला पाहिजे. आता समजा फॉर एक्झाम्पल आय हॅव टू टेक दॅट
इथं ती घेतलंय मी बघा. If lambda is the wavelength of corresponding electromagnetic wave, we know that the audio frequency range is 20 hertz to 20 kilohertz. That already I told you. Then for audio signal of 20 kilohertz, let's suppose to have to consider the audio signal of 20 kilohertz. The wavelength is lambda. Let the wavelength is lambda, and the velocity of light is, let that velocity is c. What we know, f is known, c is known. We know that v is equal to n lambda, because c is equal to lambda f or n lambda. Then I have to rearrange it by rearranging that equation. I got the lambda is equal to c upon f. If I have to get this lambda is equal to c upon f, then see here. Then I have to put the value of c and f. When I have to put the value of c and f, c is 3 into 10 raised to 8 meter per second, and this frequency is 20 kilohertz. 20 kilohertz म्हणजे काय? 20 into 10 raised to 3 hertz. Hertz means what? Per second. हे लक्षात ठेवा. Hertz means number of cycles per second. That is called hertz. So this Hz, hertz, this hertz unit can also replace by second inverse. Second inverse ने सुद्धा मी हे युनिट लिहू शकतो. If I have to write that second inverse, मग आता माझं युनिट बघायचं काय तर मीटर पर सेकंड अपॉन सेकंड इनवर्स. म्हणजे काय? सेकंड इनवर्स जर वर घेतला तर सेकंड होईल मीटर सेकंड अपॉन सेकंड. So second get cancel, and what I have remain only meter. So unit is meter. ठीक आहे. Then बाकीचा पार्ट बघा. 3 into 10 raised to 8 upon 2 into 10 raised to 4. So it becomes 15 into 10 raised to 3 meter. 15 into 10 raised to 3 meter or 15 kilometer. ठीक है. What is it? This is a lambda. Lambda is equal to c upon f. That is 3 into 10 raised to 8 upon 2 into 10 raised to 4. That is equal to 15 into 10 raised to 3. And it is equal to kilometer. So the length of the half wave antenna is lambda by 2. Length of half wave antenna is lambda by 2, and it is 7.5 kilometers. And is it possible to raise the antenna of height 7.5 kilometers? To raise such antenna, such high antenna in space is almost impossible. का? कारण 7.5 किलोमीटरचे हाईटचा अँटेना तुम्हाला उंच उभा करायला लागेल. त्यावेळेस तुम्हाला कोणते सिग्नल पास करता येतील? 20 किलोहर्ट्झ सिग्नल. समजा माझं सिग्नल आहे. ओके, आता एक तुम्ही फॉर युअर प्रॅक्टिस एक एक्झाम्पल घ्या. मी 20 किलोहर्ट्झ दाखवलं इथं. ओके, टेक द एक्झाम्पल ऑफ 8 okay, 5 kilohertz. Let the frequency is 5 kilohertz. Let the frequency is 5 kilohertz. काय ते सांगाल? Find out 5 kilohertz frequency जर घेतली. मी 5 kilohertz ची frequency घेतोय. जर 5 kilohertz ची frequency घेतली असेल तर या 5 kilohertz च्या frequency ला असणारी antenna height किती ते सांगाल. Find yourself fast. जमते काढायला? अडचण पडत असेल मी सांगून देतो किंवा काढून देतो, फाइंड आउट करून देतो. फॉर्म्युला समोर आहे, फॉर्म्युल्यात व्हॅल्यू टाकायच्या आहेत आणि पटकन काढायचं आहे. किती आले आन्सर? किती आलं रे? तुम्ही सॉल्व्ह करा तर मी अटेंडन्स घेतोय.
केलंय कोणी का नाही? लक्षात नसेल आले मी सांगतोय, आणि जर लक्षात आला असेल तर पटकन सॉल्व्ह करायचंय. एवढा वेळ नाही लागत रे. बघा व्हेरी सिंपल आहे. काय केलं मी तर 20 किलो हर्ट्झ घेतली होती फ्रिक्वेन्सी, म्हणून त्याला काय लिहिलं मी 2 × 20 to 10⁻³ किंवा 2 × 10⁻⁴ लिहिला होता. आता इथं माझी किती आहे 5 किलो हर्ट्झ. जर 5 किलो हर्ट्झ असेल तर ह्याच्या जागी फक्त 5 किलो हर्ट्झ टाका. 5 × 10⁻³ 5 × 10⁻³ वर आहे 3 × 10⁸ याला लिहू शकतो मी 30 × 10⁷ and 5 6 30 6 × 10⁷ upon 10⁻³. So 10⁷ 10⁻³ becomes 10⁴. 6 × 10⁴, that is 60 × 10⁻³ meter. 60 × 10⁻³ meter means my wavelength is 60, बरोबर आहे, 60 किलोमीटर. 60 × 10⁻³ means 60 kilometer. My wavelength is 60 kilometer. And what is the height of the antenna? So lambda by 2. That is lambda by 2 means 60 upon 2. We have to raise 30 kilometer antenna. We have to raise a 30 kilometer antenna. And okay, काय केलं इथं frequency होती 20 kilohertz, इथं मी घेतली 5 kilohertz. If I have to decrease the frequency, what happen? The height of antenna get increases. For 20 kilohertz frequency, I need height of the antenna near about 7.5 kilometer. While if I have to change the frequency from 30 kilohertz to 5 kilohertz, then the height of the antenna get changes, and the height of the antenna is, the required height is how much? 30 kilometer. It means that it is concluded that from these examples, it is concluded that if I have to increase the frequency again and more than this, if I have to increase the frequency more than this, then the height of antenna will get decreased. If I have to use the signal of high frequency, when I have to use the signal of high frequency, then the height of antenna will get decreased. When I have to increase the signal of signal frequency, जर मी याची फ्रिक्वेन्सी वाढवली तर हाईट कमी होते, आणि जर फ्रिक्वेन्सी कमी केली तर हाईट वाढते. 5 किलो हर्ट्झ ला माझी फ्रिक्वेन्सी 5 किलो हर्ट्झ असेल तर हाईट ऑफ अँटेना किती आला? 30 किलोमीटर. येते का लक्षात? मग याचा अर्थ काय? जेवढा तुम्ही हाईट जेवढी फ्रिक्वेन्सी कमी कराल तेवढं तुम्हाला जास्त हाईट वाढवायला लागेल, बरोबर आहे. आणि जेवढी फ्रिक्वेन्सी वाढवाल तेवढी अँटेना हाईट ऑटोमॅटिकली कमी होईल. बट वन थिंग वी नो दॅट बियॉन्ड 20 किलोहर्ट्झ the frequency, beyond 20 kilohertz frequency किंवा above the 20 kilohertz frequency, the sound signals are called ultrasonic sound. They are not the audible sound. It means that that frequency is not useful. So the problem is that what is the problem? We have to transmit the signals of 20 to 20 kilohertz only. याच्या पुढची रेंज आपल्याला ट्रान्समिट करायला चान्स नाही. मग काय करायला लागेल? साधं सोपं एक्झाम्पल आहे. मग काय करायला लागते? समजा मला जायचंय माझ्या घरापासून कॉलेज पर्यंत, मी पायी जाऊ शकतोय, राईट. समजा मला तिथून लातूर पर्यंत जायचंय, पायी जाणं शक्य होत नाही. त्या केसमध्ये मला काहीतरी कॅरियर पाहिजे, पब्लिक कॅरियर, गुडूस कॅरियर, काही जे असेल ते, बरोबर आहे.
हा जो कॅरियर आहे, कॅरियर काय काम करतो? कॅरियर विल टेक यू इनसाइड, किंवा कॅरियर काय करतो, तुम्हाला त्याच्यावरती घेणार आणि तो पुढे जाणार. म्हणजे याचा अर्थ काय, कॅरियरची स्पीड जर विचार केला, समजा मी बसमध्ये बसतोय, मी लातूरला जाणार आहे, म्हणजे मी जर बसमध्ये बसलो तर माझ्या स्पीडच्या कम्पॅरेटिव्ह बसची स्पीड कितीतरी जास्त आहे. मी मॅक्झिमम किती जाऊ शकतोय पर आवर? 2-3 किलोमीटर, 4 किलोमीटर जाईल. बट बस किती किलोमीटर जाईल? 60 किलोमीटर नियर अबाउट. ह्याचा अर्थ काय, मी जर 4 किलोमीटर जात असेल, 4-5 किलोमीटर, तर बस माझ्या कम्पॅरेटिव्ह बरंच फास्ट जाऊ शकते. मग काय, त्याला बसला स्पीड आहे, म्हणून मी काय म्हणलं, बस इज अ कॅरियर. बरोबर आहे, बस इज अ कॅरियर, राईट. मग काय करतो रे, एखादा कॅरियर जो आहे, कॅरियर वरती काय करतो आपण, जे सिग्नल आहे किंवा जे पर्टिक्युलर पर्सन आहे तो उचलून कॅरियरवर ठेवलाय, मग तो स्वतःहून चढला, समजा बसमध्ये बसलाय आणि तो लातूरला गेलाय, जसं अलगद खाली उतरवलाय. आता याच ह्याच्यामध्ये मॉड्युलेशन अँड डिमॉड्युलेशन आहे. सो व्हॉट इज अ मॉड्युलेशन अँड व्हॉट इज अ डिमॉड्युलेशन अँड व्हाय द नीड ऑफ मॉड्युलेशन, हे तिन्ही येतात त्याच्यामध्ये. मला वाटतंय वेळ संपलेली आहे. कुठलं लेक्चर आहे का याच्यानंतर? नसेल तर मी 5 मिनिटात हे सांगून देतोय. याच्यानंतर लेक्चर आहे का कोणाचं? नाही ना, एक 5 मिनिटात सांगून देतो. ओके, बघा मग काय केलंय आपण. ज्यावेळेस मी म्हणलं इथून एखादा पर्सन बसमध्ये चढलाय, बसमध्ये चढला, याचा अर्थ काय, सुपर इम्पोज ऑफ मॉड्युलेटिंग सिग्नल, किंवा ज्याला कुणाला पाठवायचंय तो, ठीक आहे, सुपरपोज ऑफ दॅट पीपल ऑन द कॅरियर. Superpose of that person on the carrier is called modulation. लक्षात आलं का बघा, सुपरपोज ऑफ दॅट पर्सन ऑन द कॅरियर, तो पर्सन उचलून कॅरियरवर ठेवायचा, याला म्हणायचं मॉड्युलेशन. एवढं सिंपल आहे. ठीक आहे, आता लातूरला गेल्यानंतर पुढची स्टेप काय माझी, लातूरला गेल्यानंतर समजा मी गांधी चौकात उतरणार आहे किंवा बस स्टँडला उतरणार आहे, बरोबर आहे, उतरणार आहे मी. मग गाडी थांबल्यानंतर काय करायला लागेल, मला सरळ खाली उतरायला लागेल, कॅरियर सोडायचं आहे. लक्षात येतं का बघा, कॅरियरला मी सोडणार आहे आणि मी बाजूला निघणार आहे. सेपरेशन ऑफ द कॅरियर अँड पर्सन इज कॉल्ड डिमॉड्युलेशन. आता येते का बघा डेफिनेशन लक्षात. द सेपरेशन ऑफ कॅरियर अँड पर्सन फ्रॉम इच अदर कॉल्ड डिमॉड्युलेशन. आता इथं सुपरपोज ऑफ person on the carrier is called modulation. Superpose of that person on the carrier is called modulation. Simple definition सांगायला मी. तुमच्या पुस्तकाचं डेफिनेशन पुढे घेणार आहे आपण, त्याच्याबद्दल काही डाऊट नाही, पण माहितीसाठी आपल्या असू द्या. मग तसंच आता मी काय म्हणतोय, हे झालं, एक माणूस आपल्याला लातूरला पाठवायचा असेल तर, समजा मला माझे सिग्नल्स लातूरला पाठवायचे. सिग्नल कसे पाठवालो लातूरला? बसमध्ये पाठवता येतील का आपल्याला, किंवा ट्रॅव्हल्स मध्ये, बसमध्ये, कारमध्ये नाहीत पाठवता येणार, बिलकुल नाही, बरोबर आहे. मग त्याला काय करायला लागेल, त्याची कॅरियर घ्यावं लागेल आपल्याला. आपण काय केलं, बसमध्ये बसू शकलो आपण, ठीक आहे. समजा मला हत्ती पाठवायचं असेल लातूरला, तर हत्ती बसमध्ये बसून जाणार आहे का? नाही, बिलकुल नाही जाणार. त्याला त्याचे कॅरियरच घ्यावं लागेल, एखादं मोठं कंटेनर वगैरे घ्यावं लागेल, राईट. याचा अर्थ काय, जसा तुमचा जो पाठवायचा जो काही ऑब्जेक्ट आहे, जो काही पाठवायचा ऑब्जेक्ट आहे, त्याच्या साईज नुसार कॅरियर ठरवायला लागतं, बरोबर आहे का? आता हे लक्षात येते का, व्हॉट इज कॅरियर? विच कॅरी द ऑब्जेक्ट, विच कॅरी द ऑब्जेक्ट, दॅट इज कॉल्ड कॅरियर. आता बघा, मला एखादं जर वेव्ह पाठवायची असेल, एखादं सिग्नल पाठवायचं असेल, तर त्याला कॅरियर कोण असेल? दुसरा सिग्नलच असावं लागेल काहीतरी. तर आता इथं काय केलेलं आहे मग, if I want to pass this low frequency signal, then I require high frequency carrier, and that carrier should be in the range of megahertz range or gigahertz range. आता हा काय, my signal is a kilohertz range. My signal is kilohertz range. Kilohertz means 10 raised to 3 hertz range. And what I am saying, my carrier should be in the range of megahertz or gigahertz range. Megahertz म्हणजे कितीची रेंज असेल? मेगाहर्ट्ज म्हणजे किती आणि गिगाहर्ट्ज म्हणजे किती, कोण सांगताय?
मेगाहर्ज, मेगा म्हणजे किती रे? मेगा ओहमच्या ह्याच्यात झालेलं आपल्याला. मेगा म्हणजे किती, मायक्रो म्हणजे किती आणि मेगा म्हणजे किती? मायक्रो मीन्स 10⁻⁶. मेगा त्याच्या अपोजिट 10⁻+6. लक्षात ठेवा, हे जे कन्व्हर्जन आहेत हे फार महत्वाचे असतात, लक्षात ठेवा. मेगाहर्ज मीन्स 10⁻+6. गिगाहर्ज 10⁻10. लक्षात घ्या ते 10⁻10 हर्ज, तर इज अ गिगाहर्ज रेंज. हे लक्षात घे. मेगाहर्ज अँड गिगाहर्ज. आता हाय फ्रिक्वेन्सी सिग्नल म्हणजे ज्याची फ्रिक्वेन्सी जास्त असेल. लेट सपोज टू बी आय हॅव टू यूज द ऑडिओ सिग्नल. This is a audio signal which has to be pass or transmit from one point to other point. I want to transmit this signal from one point to other point. Let's suppose to be that 2 points are, I want to pass or I want to transmit these signals, 20 kilohertz signals from Ahmedpur to Latur. And for transmitting these signals, I required the high frequency carrier, and that carrier is, the high frequency carrier is, let's suppose to be the carrier is megahertz, a 20 megahertz frequency signal. If I have to use the 20 megahertz frequency signal, जर समजा मी इथं 20 मेगाहर्ट्ज फ्रिक्वेन्सी सिग्नल जर टाकला इथं, तर किती लागेल मला अँटेना हाईट? बघाल कोण सांगताय? ह्याच फॉर्म्युल्यावरनं काढायचं आपल्याला. हा, समजा मी इथं 20 किलो हर्ट्ज सिग्नल घेतला होता, त्यावेळेस हाईट लागली होती 15 किलोमीटरची. आता कितीची लागते? 20 मेगाहर्ट्ज. मेगाहर्ट्ज मीन्स 10⁻6. इफ आय हॅव टू यूज द सिग्नल 10⁻6, 10⁻6 आणि हा 20 म्हणले मी. 20 ला मी जर कन्वर्ट केला आणखी 20, मग किती येईल? 2 × 10⁻7. 2 × 10⁻7 आलाय, म्हणजेच ही किती झालंय? 10⁻1. आणि हा किती येईल? 1.5. 1.5 × 10⁻1, that is 15 meter. And it is possible 15 meter antenna height is required to transmit the signal of frequency 20 megahertz. कळले? कॅल्क्युलेट करून बघायला लागते सगळंच. आणि उद्याचं लेक्चर मी काय करतोय, बोर्डवर घेतो. आजच्या लेक्चरमध्ये फक्त डिस्कस करायचं होतं म्हणून मी बोर्डवर घेतलेलं नाही. हे सगळं काही कॅल्क्युलेट करून दाखवतो मी. ठीक आहे, फक्त एवढं लक्षात आलंय का? व्हॉट इज द कॅरियर? कॅरियर कुणाला म्हणायचं? आणि ऑब्जेक्ट किंवा मॉड्युलेटिंग सिग्नल कोणाला म्हणायचं? ऑब्जेक्ट जो आहे त्याला म्हणायचं मॉड्युलेटिंग सिग्नल. ठीक आहे, कॅरियर झाला. आणि दोन्ही एका जागी आल्यानंतर म्हणायचं त्याला मॉड्युलेटेड सिग्नल. ठीक आहे, ते बघूयात, आहे पुढे. तुमच्याकडे मी या नोट्स पाठवलेल्या आहेत, पीडीएफ नोट्स पाठवलेले आहेत. आज काम करायचं आहे, नोट्स एकदा वाचून काढायच्यात, कारण हा कम्युनिकेशनचा पार्ट आहे. जेवढं मी बोलेल तेवढं कमी पडणार आहे. मी किती वेळ बोललो तरी ते कमीच पडतंय. त्यामुळं जास्तीत जास्त, आणि दुसरी गोष्ट सिलेबस संपवायचे आपल्याला, त्यामुळं थोडंसं फास्ट घेऊ. हा इंट्रोडक्शनचा पार्ट होता, माहित नसणारा पार्ट होता, म्हणून मी थोडा वेळ जास्त दिला याच्यावरती. उद्या मात्र फास्ट पुढे जाऊयात आपण. ठीक आहे. हा, आता आज कोणाची काय अडचण असेल, यू मे आस्क मी.